नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एकलव्य एज्युकेटर्स चॅनलवरती एकलव्य स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन अभियानात मी प्राध्यापक गजानन पाटील आपलं खूप खूप स्वागत करतो। मित्रांनो, आपण भारतीय अर्थव्यवस्था ह्या विषयामध्ये राष्ट्रीय उत्पन्न हा चॅप्टर डिस्कस करत आहोत। राष्ट्रीय उत्पन्नामध्ये आपण पाहिलं की राष्ट्रीय उत्पन्नाचा नेमका अर्थ काय होतो, जसे की देशांतर्गत निर्माण होणाऱ्या अंतिम वस्तू आणि सेवा यांचं पैशातील मूल्य म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न। मग हे राष्ट्रीय उत्पन्न काढल्यानंतर ते आपण जीडीपी, जीएनपी आणि एनएनपी मध्ये व्यक्त करत असतो। मग जीडीपी, जीएनपी आणि एनएनपी हे कोणत्या पद्धतीने काढतो, तर त्यासाठी आपल्याकडे उत्पन्न पद्धत, उत्पादन पद्धत आणि खर्च पद्धत अशा काही पद्धती आहेत। त्या पद्धतींच्या माध्यमातून आपण आपल्या देशाचा जीडीपी काढत असतो। परंतु जीडीपी काढल्यानंतर तो सुद्धा दोन टाइप्समध्ये असतो। एक म्हणजे जसे की नॉमिनल जीडीपी आणि दुसरं म्हणजे रिअल जीडीपी। मग एक्झाममध्ये काय होते, तर काही वेळेस नॉमिनल जीडीपी आणि रिअल जीडीपी यांचा जो डिफरन्स आहे ह्या दोन्हीमध्ये, तो डिफरन्स आपल्याला परीक्षेमध्ये विचारला जातो। तर आजच्या लेक्चरमध्ये जस्ट आपण थोडक्यातच बघूयात की नॉमिनल जीडीपी आणि रिअल जीडीपी ह्या दोन जीडीपीमध्ये काय डिफरन्स आहे तो बघूया। स्पर्धा परीक्षा संदर्भातील असे व्हिडिओ मिळविण्यासाठी एकलव्य एज्युकेटर्स हे चॅनल सबस्क्राइब करा, बेल आयकॉन क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला दररोज नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत जाते। नॉमिनल जीडीपी आणि रिअल जीडीपी ह्या दोन्ही जीडीपी मधला जर डिफरन्स आपल्याला समजून घ्यायचा असेल तर आधी समजून घ्या की जीडीपी म्हणजे एक्झॅक्टली काय अर्थ होतो जीडीपीचा। आपण काही मागच्या लेक्चर्समध्ये डिस्कस केलेला आहे ऑलरेडी, ठीक आहे। थोडक्यात आपण इथे डिस्कस करू की जीडीपी कशाला म्हणतात, तर जीडीपी म्हणजे एका आर्थिक वर्षात देशांतर्गत निर्माण होणाऱ्या अंतिम सेवा आणि वस्तू यांचं पैशातील मूल्य म्हणजे जीडीपी। एक्झॅक्टली जीडीपीमध्ये काय होते, तर एक फायनान्शियल इयर कन्सिडर केलं जाते की एक फायनान्शियल इयर, एक आर्थिक वर्ष, जसे की भारतात एप्रिल टू मार्च हे आर्थिक वर्ष आहे, ठीक आहे। तर मग एक आर्थिक वर्ष आणि ह्या एका आर्थिक वर्षामध्ये जितक्या वस्तू आणि सेवा निर्माण होतात, या वस्तू आणि सेवेचं पैशातील मूल्य म्हणजे त्याला म्हणू आपण जीडीपी। तर पैशातील मूल्य किती, तर त्याआधी आपल्याला हे पाहिलं पाहिजे की देशामध्ये एकूण वस्तू किती निर्माण झाल्या। एक्झॅक्टली वर्षभरामध्ये जितक्या जास्त वस्तू किंवा जितक्या वस्तू निर्माण झालेल्या असतील त्या सर्व वस्तूच्या किती किमती आहेत, मग त्याच्यातलं पैशातलं मूल्य किती झालं, तर ते जे काही पैशातलं मूल्य असेल त्याला म्हणू आपण जीडीपी। मग आता ह्या जीडीपीमध्ये दोन टाइप्स आहेत, एक नॉमिनल जीडीपी, ठीक आहे, आणि एक रिअल जीडीपी। मग नॉमिनल जीडीपी आणि रिअल जीडीपी कसा काढला जातो, एक उदाहरण आपण इथे डिस्कस करू। त्याच्यामध्ये असं घेऊ आपण की एक 2-3 वर्षाचा आपण जीडीपी किंवा ॲटलिस्ट 2 वर्षाचा जीडीपी आपण इथे एक उदाहरणासाठी घेऊ, ठीक आहे, तुलना करून पाहू आपण। जसे की आपण असं म्हणू 2018-19 हे एक आर्थिक वर्ष आहे, वन फायनान्शियल इयर। मग ह्या आर्थिक वर्षामध्ये किती वस्तू निर्माण झाल्या, ठीक आहे। मग किती वस्तू निर्माण झाल्या, तर उदाहरणासाठी आपण असं घेऊ की 100 वस्तू निर्माण झाल्या 2018-19 या आर्थिक वर्षामध्ये, ठीक आहे। पुढचा मुद्दा आहे की त्या वर्षी म्हणजे 2018-19ला आपल्या देशामध्ये कॉन्स्टंट प्राइस किती होती त्या वस्तूचं, कारण की वस्तूचं मूल्य पाहावं लागेल आपल्याला। त्या वस्तूचं मूल्य म्हणजे थोडक्यात आपण असं म्हणू किंमत, तर कॉन्स्टंट प्राइस, ठीक आहे, कॉन्स्टंट प्राइस किती होती, तर एक उदाहरणासाठी आपण घेऊ कॉन्स्टंट प्राइस होती 10 रुपये, ठीक आहे। पुढे आहे पुढची किंमत, ती म्हणजेच करंट प्राइस, ठीक आहे, करंट प्राइस 2018-19ला करंट प्राइस ती पण उदाहरणासाठी घेऊ आपण, ती होती 10 रुपये, बरोबर आहे। मग आता आपण पाहिलं की वस्तूचं जे बाजार मूल्य आहे, जी किंमत आहे, त्या किमतीच्या आधारे आपण जीडीपी काढतो, म्हणजे जितक्या वस्तू निर्माण झाल्या त्या वस्तूचं मूल्य म्हणजे जीडीपी, ठीक आहे। मग आता इथे काय होते, तर जीडीपी काढत असताना आपण काय करतो, तर वस्तू किती निर्माण झाल्या वर्षात, तर 100। मग 100 वस्तू आणि प्रत्येक वस्तूची किंमत किती, तर 10 रुपये। कोणत्या किमतीवर, तर कॉन्स्टंट किमतीवर, कॉन्स्टंट प्राइसवर। मग कॉन्स्टंट प्राइस जर 10 रुपये असेल आणि वर्षभरामध्ये जर आपण 10 वस्तू निर्माण केल्या असतील तर आपला जीडीपी किती होतो, जीडीपी, तर आपला जीडीपी होतो 100 गुणिले 10 म्हणजेच 1000 रुपये। 1000 रुपये हा झाला आपला जीडीपी, परंतु कोणत्या प्राइसवरती, तर तो आहे आपला कॉन्स्टंट प्राइस, ठीक आहे, या किमतीवरती कॉन्स्टंट प्राइस। एक्झॅक्टली आता पुढचा मुद्दा आहे की
याच वस्तूची एक दुसरी किंमत आहे, ठीक आहे, ती म्हणजे करंट प्राईस, बरोबर आहे. आणि करंट प्राईस किती आहे तर 10 रुपये. मग करंट प्राईसचा वापर करून जर आपण GDP काढला आपल्या देशाचा तर तो GDP किती होतो तर एकूण वस्तू निर्माण झाल्या 100, 100 गुणिले 10 म्हणजेच हा जो GDP आहे तर इथे करंट प्राईसचा जर वापर केला आपण तर करंट प्राईसवर सुद्धा GDP आहे 1000 रुपये, ठीक आहे, 1000 रुपये. म्हणजेच करंट प्राईसवर काढलेला GDP 1000 रुपये आणि कॉन्स्टंट प्राईसवरती काढलेला GDP हा पण 1000 रुपये, ठीक आहे. दोन्हीही इक्वल आहेत. मग आता याच्यामध्ये करंट प्राईस, कॉन्स्टंट प्राईस आणि करंट प्राईस ह्या दोन्हीमधला डिफरन्स आपल्याला लक्षात असला पाहिजे. आता कॉन्स्टंट प्राईस म्हणजे काय तर कॉन्स्टंट प्राईस हा प्राईस आपण GDP मध्ये तुलना करण्यासाठी एखादं बेस इयर कन्सिडर करत असतो आणि त्या बेस इयरला वस्तूच्या किमती किती होत्या ती किंमत आपण GDP काढत असताना कन्सिडर करत असतो, ठीक आहे. मग आपण जर समजा एखादं बेस इयर फिक्स केलं असेल की 2011-12 हे आता आपल्या GDP काढण्याचं बेस इयर आहे. मग 2011-12ला जर वस्तूची किंमत 10 रुपये असेल तर मग ती 10 रुपये किंमत इन फ्युचर कंटिन्यू केली जाते की कधीही जर आपल्याला GDP काढायचं असेल कोणत्याही वर्षी पुढे तर कॉन्स्टंट प्राईस 10 रुपये ठेवली जाईल. करंट प्राईस म्हणजे काय तर त्या वस्तूची किंमत जर समजा इन फ्युचर वाढली, बरोबर आहे, आणि मार्केटमध्ये जर त्या वस्तूची किंमत जर जास्त झाली, महागाई त्याच्यामध्ये ॲड झाली तर महागाई ॲड होऊन सध्या ती वस्तू किती रुपयाला प्राप्त होते ती म्हणजे करंट प्राईस, बरोबर आहे. हे झालं कॉन्स्टंट प्राईस आणि करंट प्राईस या दोन्हीमधला डिफरन्स. आता होते कसं आणखीन एक वर्ष आपण याच्यामध्ये पाहू. समजा 2019-20 या आर्थिक वर्षामध्ये वस्तू निर्माण झाल्या 100, कॉन्स्टंट प्राईस तर आपल्याला 10 रुपये घ्यावं लागेल कारण की आपल्याला तुलना करायची आहे मागच्या एखाद्या वर्षामध्ये की 2011-12ला त्या वस्तूची किंमत 10 रुपये होती, मग 10 रुपये आजही आपण ती कॉन्स्टंट प्राईस पकडू, ठीक आहे. त्याच्यानंतर करंट प्राईस जर समजा करंट प्राईस झाली असेल इथे 15 रुपये, 2018-19 या आर्थिक वर्षामध्ये करंट प्राईस ही 10 रुपये होती, परंतु महागाई वाढली आणि महागाई वाढल्यामुळे आता प्राईस झाली 15 रुपये. कदाचित टॅक्सेस वाढले असतील, महागाई वाढली असेल, अशा काही बाबी आहेत की त्या माध्यमातून किंमत वाढू शकते. मग करंट प्राईस झाली 15 रुपये. मग आता 2018-19 या आर्थिक वर्षामध्ये एकूण ज्या वस्तू निर्माण झाल्या 100 तर ह्या 100 वस्तूचा कॉन्स्टंट प्राईसवरती GDP किती तर 100 गुणिले 10 म्हणजे 1000 रुपये हा झाला GDP ॲट कॉन्स्टंट प्राईस, बरोबर आहे. परंतु GDP ॲट करंट प्राईसच्या आधारे जर GDP काढला तर तो होतो 100 गुणिला 15 म्हणजे तो होतो 1500, ठीक आहे, 1500 रुपये हा झाला आता भारताचा GDP. परंतु 1500 रुपये हा जो भारताचा GDP झाला हा कोणत्या किमतीवर तर करंट किमतीवर, एक्झॅक्टली करंट प्राईस. आता करंट प्राईसवरती GDP हा 1500 रुपये आणि कॉन्स्टंट प्राईसवरती GDP हा 1000 रुपये, बरोबर आहे. मागच्या वर्षी जर पाहिलं 2018-19ला तर 2018-19ला GDP होता 1000 रुपये, परंतु 19-20 या आर्थिक वर्षात GDP झाला 1500 रुपये. मग 1500 रुपये GDP झाला म्हणजे याचा अर्थ काय तर आपण म्हणू की GDP वाढला, GDP ग्रोथ, ठीक आहे ना, GDP मध्ये वृद्धी पाहायला मिळाली. पण ॲक्च्युअलमध्ये देशाचं उत्पन्न वाढलं का, खऱ्याने देशाचं उत्पन्न वाढलं का, रिअल इन्कम वाढलं आहे का. रिअल इन्कम तेव्हाच वाढला आपण असं म्हणू जेव्हा वस्तू जास्तीत जास्त आपण निर्माण करू शकलो. वस्तू तर आपण तितक्याच निर्माण केलेल्या आहेत, बरोबर आहे. वस्तूमध्ये वृद्धी झाली नाही तर वस्तूमध्ये तितक्याच वस्तू आपल्या आहेत, एक्झॅक्टली. जर समजा कदाचित आणखी आपण याच्यामध्ये एक वर्ष ॲड केलं 2020-21, ठीक आहे, 2020-21 आणि 2020-21ला काय केलं तर इथे 110 वस्तू निर्माण झाल्या. 110 वस्तू कॉन्स्टंट प्राईस तर आपल्याला 100 रुपयेच ठेवावं लागेल कारण की ते कॉन्स्टंट प्राईस आहे, विशिष्ट एका वर्षाशी तुलना करतो आपण. मग कॉन्स्टंट प्राईस 110 तर 10 रुपये, मग 110 गुणिला 10, बरोबर आहे. तर याच्या आधारे जर आपण GDP काढला कॉन्स्टंट प्राईसवर तर तो 1100 रुपये होईल. नेक्स्ट करंट प्राईस, जर समजा करंट प्राईस आहे 15 रुपये, ठीक आहे. करंट प्राईस 2020-21ला करंट प्राईस वाढली नाही, ती तितकीच आहे, बरोबर आहे. तर मग इथे करंट प्राईसवर GDP होतो आपला 1500 रुपये, ठीक आहे. 1500 रुपये हा GDP झाला आपला, एक्झॅक्टली. आता लक्षात घ्या
इथे काय होत आहे तर जेव्हा इथे कॉन्स्टंट प्राईस जे आहे तर कॉन्स्टंट प्राईसवरती 2018-19 आणि 2019-20 ह्या 2 आर्थिक वर्षामध्ये 100 वस्तूच निर्माण झाल्या, याच्यामध्ये वाढ झाली नाही, परिणामी इथे GDP मध्ये सुद्धा वाढ झालेली नाही। परंतु इथे असं आहे की करंट प्राईस ही वाढलेली आहे, करंट प्राईसमध्ये बदल झाला, म्हणजे 2018-19ला करंट प्राईस 10 रुपये होती, पुढच्या वर्षी 19-20ला 15 रुपये झाली करंट प्राईस, म्हणून GDP झाला 1,500 रुपये, बरोबर आहे। मग हा जो 1,500 रुपये GDP झाला, फक्त पैशाच्या बाबतीत GDP वाढला, वस्तूच्या निर्मितीच्या बाबतीत GDP वाढला नाही। एक्झॅक्टली, म्हणून मग ॲक्च्युअल GDP किती आहे भारताचा, तर जसं की 18-19ला भारताचा ॲक्च्युअल GDP हा 1,000 रुपये होता, सेम 19-20ला सुद्धा भारताचा GDP हा 1,000 रुपयेच आहे, कारण की 18-19ला आपण 100 वस्तू निर्माण केल्या, 19-20ला सुद्धा 100च वस्तू निर्माण केल्या, आणि मग 18-19ला जर आपला GDP आपण 1,000 दाखवत असू तर तितक्याच वस्तू निर्माण झाल्यानंतर आपण त्याला जर म्हणू की आपला GDP 1,500 रुपये झाला म्हणजे GDP वाढला, तर असं आपल्याला म्हणता येणार नाही। पण तरीसुद्धा जर आपण ही आकडेवारी जर जाहीर केली की भारताचा GDP हा 1,500 रुपये आहे, म्हणजे 500 रुपयांनी GDP वाढला, तर हा जो GDP असतो तर या GDPला आपण म्हणतो नॉमिनल GDP। एक्झॅक्टली, हा GDP म्हणजे GDP जेव्हा करंट प्राईसवरती मोजला जातो, करंट प्राईसवरती की ज्या प्राईसमध्ये महागाई, टॅक्सेस, जे काय वाढलेले टॅक्सेस आहेत ते सर्व इन्क्लूड असतात, त्या आधारे जर आपण GDP काढला, ठीक आहे, करंट प्राईसच्या आधारे, तर त्याला म्हणू आपण नॉमिनल GDP। परंतु ॲक्च्युअल GDP किती आहे, त्या ॲक्च्युअल GDP आपल्याला प्राप्त होईल आपल्या ह्या कॉन्स्टंट प्राईसवरती, कारण की एक बेस इयर आहे की बाबा विशिष्ट एका वर्षी विशिष्ट किंमत होती आणि त्या किमतीच्या आधारे मग आपल्याला काढावं लागेल GDP याही वर्षी। मग या वर्षी जर त्याच किमतीच्या आधारे जर GDP काढला, तर मग जर वस्तू वाढल्या असतील तर GDP वाढेल। एक्झॅक्टली, म्हणून मग कॉन्स्टंट प्राईसवर काढलेला जो GDP आहे हा आहे आपला रिअल GDP। एक्झॅक्टली, करंट प्राईसवर काढलेला GDP नॉमिनल GDP आणि कॉन्स्टंट प्राईसवर काढलेला GDP हा रिअल GDP। एक्झॅक्टली, जर वस्तू वाढल्या नाही तर रिअल GDP वाढत नाही, तो तितकाच असतो जितका बेस इयरला होता, बरोबर आहे। वस्तू जर वाढल्या तर इथं GDP वाढला। एक्झॅक्टली, वस्तू 110 झाल्या तर कॉन्स्टंट प्राईसच्या आधारे इथे GDP पण वाढला, 1,100 रुपये झाला, 100 रुपयांनी GDP वाढला। एक्झॅक्टली, म्हणून काय होते तर इथे सांगण्याचा अर्थ इतकाच आहे की जर समजा वस्तू वाढल्या असतील देशामध्ये तरच GDP वाढला असं आपण म्हणू, जर वस्तूच वाढल्या नाही, वस्तू जर तितक्याच राहिल्या परंतु किंमत वाढल्यामुळे जर GDP वाढत असेल तर तो नॉमिनल GDP झाला, त्याला आपण ॲक्च्युअल GDP म्हणू शकत नाही। तर हा झाला मित्रांनो डिफरन्स रिअल GDP आणि नॉमिनल GDP ह्या 2 GDP दरम्यानचा, ठीक आहे। तर इथे कॉन्स्टंट प्राईस, करंट प्राईस म्हणजे एक्झॅक्टली काय आहे, त्यानंतर ज्या आणखी वेगवेगळ्या ज्या काही प्राईसेस असतात वस्तूच्या, तर मागच्या लेक्चरमध्ये आपण त्या पूर्ण क्लिअर केलेल्या आहेत। अपेक्षा आहे की त्याही तुम्ही म्हणजे पाहिले असतील, ते लेक्चर पाहून घ्या जर नसेल पाहिलं तर, कारण की ह्या पूर्ण ज्या कन्सेप्ट आहेत तुमच्या पूर्ण कन्सेप्ट ह्या क्लिअर झाल्या पाहिजे, ठीक आहे। तर या टॉपिकसोबतच आपण ऑलमोस्ट राष्ट्रीय उत्पन्न हा जो टॉपिक आहे त्या संदर्भातल्या ऑलमोस्ट संकल्पना ह्या डिस्कस केलेल्या आहेत। याच्या व्यतिरिक्त जर काही संकल्पना आणखी असतील किंवा तुम्हाला जर काही क्वेश्चन्स निर्माण होत असतील किंवा जर तुम्हाला असं वाटत असेल की नॅशनल इन्कम, राष्ट्रीय उत्पन्नासंदर्भात आणखीन काही वेगळ्या संकल्पना घ्याव्यात, तर कमेंट सेक्शनमध्ये तसं मला तुम्ही कळवू शकता, त्या संकल्पना आपण निश्चित इथे डिस्कस करूया। चला मित्रांनो, भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये। जय हिंद, जय भारत।